कारवारच्या माजाळी श्री रामनाथ देवालय नवीन लिंग प्रतिष्ठापना कार्यक्रम. कारवार तालुक्याच्या माजाळी गावगिरीचे पुराण प्रसिद्ध श्री रामनाथ देवाचे नवीन लिंग प्रतिष्ठापना कार्यक्रम 12 एप्रिल ते 15 एप्रिल पर्यंत 4 दिवस मोठ्या उत्साहात सादर झालो. हो 4 दिवसाचा कार्यक्रम श्रीमद गंगाधरेंद्र सरस्वती महास्वामीजी श्री सोंदा स्वर्णवल्ली आस्थान विद्वान बालचंद्र शास्त्रीजीच्या देखरेखीत झालो. शुक्रवार 15 एप्रिल अखेरच्या दिवसात सकाळी गणेश पूजा, पुण्याह, पूजा हवन, रुद्र हवन, पंचाक्षरी होम, महापूजा, महामंगळारती, सामूहिक प्रार्थना, अन्न संतर्पण, आशीग्रहण, कलश दक्षिणा, दानादी आणि इतर धार्मिक कार्यक्रम विधी झाले. या सगळ्या धार्मिक कार्यक्रमात कारवार तालुक्याच्याच नाही तर परराज्यातून सुद्धा भक्तगण येऊन श्रीच्या कृपाप्रसादाक पात्र झाले हे विशेष. माजाळी गावगिरीच्या या पुराण प्रसिद्ध श्री रामनाथ देवालय आख्यायिका आणि ग्राम देवालया भक्ताचे राशिल्या कृपेची भक्ताच्या मनात अपार अशी श्रद्धा असून फक्त कुळावीत नाही तर राज परराज्यातल्या भक्ताले संकल्प पूर्ण करचे एक पवित्र स्थळ असा असे प्रत्येक भक्ताल्या मनामनात श्रद्धा असा. आपलो संकल्प पूर्ण जाता हेजेर विश्वास भक्ता असा. अशा या श्री रामनाथ देवालय या कार्यक्रमात या श्री रामनाथ देव किंवा परिवाराचे देवाचे नवीन धार्मिक कार्य उरल्यार एक चक्राचो रथ असा तो त्या वेळार भायर काढतात. तसंच आज अखेरच्या दिवसाक हो रथ श्री रामनाथ देवळाकडच्यान श्री देवते आई कडेन वयता. थंय देवते आई तर्फे रामनाथ देवाली पूजा जाता. नंतर श्री रामनाथ देवा तर्फे श्री देवते आईली पूजा जाता. थिंच्यान येताना वाटेर श्री महादेव देवळा कडेन रामनाथ देवा तर्फेन पूजा जाता. तेज नंतर हो रथ श्री रामनाथ देवळा कडेन वेशभूषे सकट दिंडी पथकाच्या वाजा गाजात हो रथ आज येयलो. नंतर रामनाथ देवाली मूर्ती समुद्र स्नाना वचून थंय पूजा अर्चा जावन परत देवळाकडे येता. ते नंतर सगळे भक्तान तीर्थ प्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. तुम्ही हातून जाण्याची देवाला महाप्रसादाचा स्वीकार करतो. तसेच प्लेट लाईनीन वयचो तुम्ही गडबड करनाका. ದೇವಸ್ಥಾನದ ಒಳಗೆ ದೇವರ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಹೋಗುವಂತ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಸಾಲಾಗಿ ಹೋಗಬೇಕು. ದಯವಿಟ್ಟು ಯಾರು गडीगडी लोकांना जो कोणी भक्तगणांना देवाला प्रसाद घेतात तो पण घेऊ शकता, पण ते घेऊन वेस्ट करून उडले नका. तसेच तोंडच्या नळाकडे कोणी नको ತೆಗೆಯಬಾರದು. ಅಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ನಳದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಭಕ್ತಗಣ ನಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ तू आहे सांग ना ऐका ना ते ಪ್ಲಾಸ್ಟಿಕನ್ನ ದಯವಿಟ್ಟು ಅಗ್ನಿಗುಂಡು ಪ್ರಾಪ್ತು. घेऊची त्या उडक्या तसं काढ घे. हा
नाव घ्यायचं आहे ना. तो मात्र फाटले फाट्या कोणी गाडी काढतो गाडी काढतो गाडी क्लिअर करून घ्या गाडी काढून घ्या रोड क्लिअर करून द्या जो कोणाला गाडी असतात तो रोडावर काढा
हरियाणा